नमस्कार मित्र, या चॅनलवरती आपण बघणार आहोत एकदम तोंडी गणित कसे करायचे याबद्दल सगळ्यात जास्तीत जास्त कल्पना, ज्या की आपण तोंडी बोलण्यातूनच जास्तीत जास्त इम्प्रूव्हमेंट करू शकतो. जसं की आता आपण एकदम बेसिक पासून सुरुवात करणार आहोत. तर त्यासाठी आपला पहिला चॅप्टर असणार आहे, पहिला पॉइंट असणार आहे. तो पहिला पॉइंट म्हणजे आपण एकदम ज्याला गणिताची एकदम अत्यंत जास्तीत जास्त प्रमाणावर भीती वाटते तशा मुलांसाठी फक्त आपण एकदम बेसिक पासून ते एकदम ॲडव्हान्स पर्यंत स्टार्ट करणार आहोत. तर आता बेसिक ऑफ मॅथमॅटिक्स, आपला टॉपिकचं नावच आहे बेसिक्स ऑफ मॅथमॅटिक्स. त्याच्यानंतर आपण जसं जसं पुढे जाऊ तसं आपण त्या चॅप्टरवरती कमांड मिळवत जाऊ आणि मागच्या पॉईंटची प्रॅक्टिस करून पुढचा पॉईंट क्लिअर करू. ओके, तर आता पहिला पॉईंट असणार आहे त्यामधला बेसिक ऑफ मॅथमॅटिक्स मधला आपल्यासमोर पहिला पॉईंट असणार आहे बेसिक ऑफ सायन्स. मग यामध्ये आपल्याला काय बघायचं आहे? यामध्ये आपल्याला सायन्स असतात, चिन्ह असतात, म्हणजे चिन्हांची ओळख. म्हणजे काय की बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार. याच्यामध्ये नेमकं करायचं काय? बेरीज करायची म्हणजे आपण काय करणार आहे, जर आपल्याला वजाबाकी करायची म्हणजे काय करायचंय, जर आपल्याला गुणाकार करायचा आहे म्हणजे काय करायचंय, जर आपल्याला भागाकार करायचा आहे म्हणजे काय करायचंय. तर ते सगळं आपण बेसिक मध्ये बघू आणि चिन्हांचं बघू की जर एखादं प्लस आणि त्याच्या समोर प्लस असेल मग या दोन संख्येचं काय करायचं, म्हणजे धन आणि ऋण संख्या असतात तर या दोन संख्येचं काय करायचं. मग इक्वल करून आन्सर आपलं कशामध्ये येणार, तर या ठिकाणी आपला आन्सर प्लस मध्ये येणार. अशा प्रकारचे सगळे पॉईंट आपण बेसिक ऑफ सायन्स म्हणजे चिन्हांची ओळख यामध्ये कव्हर करूयात. ओके, यानंतर आपण वळूया पुढच्या पॉईंटकडे. तर मग आपला पुढचा पॉईंट असणार आहे बेसिक ऑफ नंबर्स म्हणजे अंकांची ओळख. मग अंकांच्या ओळखीमध्ये काय आहे, 0 नंबर असतो, एक असतो, 2 असतो, 3 असतो, 4 असतो, 5 असतो. मग हे नंबर कशा प्रकारचे, जसं की याच्यामध्ये असतं ऑड नंबर, नंतर इव्हन नंबर असतं, म्हणजेच आपण याला म्हणू शकतो विषम संख्या आणि समसंख्या. अशा प्रकारचे आणि अजून बरेच प्रकार पडतात, जसे की नॅचरल नंबर, होल नंबर. अजून प्रकार पडतात प्राईम नंबर म्हणजे मूळ संख्या, नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या. अशा प्रकारच्या बऱ्याच संख्यांची ओळख आपण यामध्ये करून घेणार आहोत. ओके, यानंतर आपला पुढचा पॉईंट असणार आहे नंबर लाईन. नंबर लाईन म्हणजे काय, तर नंबर लाईन म्हणजे अशी एक अंक रेषा म्हणतात, अंकीय रेषा. म्हणजे इथं 0 असतो, इकडे जेवढ्या पण संख्या असतील एवढ्या सगळ्या पॉझिटिव्ह नंबर असतात म्हणजे धन संख्या असतात, आणि इकडे जेवढ्या पण असतील तेवढ्या निगेटिव्ह म्हणजे ऋण संख्या असतात. तर या नेमक्या कशा प्रकारे डिस्ट्रीब्यूट केल्या, धनसंख्या कोणत्या आणि ऋण संख्या कोणत्या, याबद्दल आपण सगळे डिटेल्स नंबर सिस्टीम, नंबर लाईन किंवा अंक रेषा यामध्ये बघूया. तर यानंतरचा पॉईंट आपण बघूयात ऍडिशन आणि सबट्रॅक्शन. म्हणजे काय, बेरीज आणि वजाबाकी. म्हणजे फक्त बेरीज आणि वजाबाकी याबद्दलच बघायचं आहे. जसं की बेरीज करण्यासाठी धन आणि ऋण संख्यांची बेरीज कशी करायची, वजाबाकी करण्यासाठी धन आणि ऋण संख्यांची बेरीज कशी करायची, एक धन असेल, 2 धन असेल किंवा 1 धन 1 ऋण, अशा सगळ्या प्रकारचे उदाहरणं आपण या बेरीज आणि वजाबाकी या पुढच्या पॉईंट मध्ये कव्हर करूया. यानंतर पुढचा पॉईंट आपण बघणार आहोत मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन म्हणजेच गुणाकार आणि भागाकार. म्हणजेच फक्त आपण गुणाकार आणि भागाकार या दोनच चिन्हांबद्दल सगळे काही ऑपरेशन, सगळ्या काही जे काही प्रक्रिया करायची आहेत आपल्याला, प्रक्रिया त्या सगळ्या आपण बघणार आहोत गुणाकार आणि भागाकार या टॉपिक मध्ये. पुढचा पॉईंट आपण बघणार आहोत
बॉड मास. मग बॉड मास म्हणजे काय? तर बॉड मास म्हणजे आपण आतापर्यंत जेवढं पण बघणार आहोत, म्हणजे जे सुरुवातीचे जेवढे पण पॉइंट आपण बघणार आहोत, त्याचं सगळ्यांचं मिश्रण म्हणजेच बॉड मास तयार होतो. म्हणजे की गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी या सगळ्यांचं ऑपरेशन एकत्र करून जे काही क्वेश्चन बनवले जातात त्याला म्हणतात बॉड मास. तर त्यावर पण आपण भरपूर पुरेशी प्रॅक्टिस करून घेऊ. याच्यानंतर आपला पुढचा पॉइंट असणार आहे वर्ग आणि वर्गमूळ, स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट म्हणजे वर्ग आणि वर्गमूळ. त्यामध्ये आपण बघणार की वर्ग कसे काढायचे, एखाद्या संख्येचा वर्ग कसा काढायचा, एखाद्या संख्येचा वर्गमूळ कसा काढायचा, वर्ग दिलेला असेल तर वर्गमूळ काढायचा, वर्गमूळ दिलेला असेल तर वर्ग कसा काढायचा, याबद्दल सगळे डिटेल्स आपण बघूया. ते पण तुम्ही एकदम तोंडी करू शकणार एवढी गॅरंटी मी तुम्हाला देतो. फक्त तुम्ही प्रत्येक टॉपिक जे काही आपण कव्हर करणार आहेत ते सगळे टॉपिक तुम्ही व्यवस्थित मन लावून ऐका आणि त्याच्या नोट्स पण लिहून घ्या. म्हणजे तुम्हाला तोंडी कसं करायचं त्याबद्दलचे डिटेल्स मी व्यवस्थित प्रकारे देऊ शकतो. तशाच प्रकारे आपण पुढचा पॉईंट बघू, क्यूब आणि क्यूब रूट म्हणजे घन आणि घनमूळ. घन कसं काढायचं, घन एखादी संख्या घन असेल तर तिचा घनमूळ कसं काढायचा, एखादी संख्या जर दिलेली असेल तर तिचा घन कसा काढायचा, याबद्दलचे डिटेल्स आपण घन आणि घनमूळ मध्ये बघूयात. आणि या घन आणि घनमूळ मध्ये बऱ्यापैकी सोपं आपण तोंडी पण करू शकतो, हे पण आपण त्यामध्ये बघूयात. जसं जसं टॉपिक कव्हर होत जातील तसे तसे आपण ते व्हिडिओज मध्ये बघूयात. त्यानंतर पुढचा पॉइंट असणार आहे डिव्हिजिबिलिटी टेस्ट म्हणजे विभाज्यतेच्या कसोट्या. म्हणजेच जर एखादी संख्या आहे आपल्या समोर 88, या संख्येला कोणत्या कोणत्या संख्येनं भाग जातो हे माहीत होण्यासाठी आपल्याला डिव्हिजिबिलिटी टेस्ट म्हणजेच विभाज्यतेच्या कसोट्या माहिती पाहिजे की आपल्याला कोणत्या कोणत्या संख्येनं, म्हणजे त्या कसोट्या असतात 2ची, 3ची, 4ची, 5ची, 7ची, अशा कसोट्या दिलेल्या असतात. मग त्या कसोट्या आपण एकदा एकदम डिटेलमध्ये बघूयात आणि तुम्ही त्याच्यानंतर तोंडी भाग द्यायचं शिकणार. तोंडी म्हणजे तुम्ही तोंडी ओळखू शकणार की या संख्येला कोणत्या कोणत्या संख्येनं भाग जातो. आता जर याचं बघायचं असेल तर 2 न जातो, 4 न जातो, पुढे इकडे 11 येईल त्या 11 ने जातो, 8 ने पण जातो. अशा प्रकारे आपण एकदम डिटेल्स मध्ये या विभाज्यतेच्या कसोट्याकडे बघणार आहोत. यानंतरचा आपला पॉइंट असणार आहे अननोन व्हेरिएबल्स म्हणजे जसं की एक्सच्या किमती काढा, वायच्या किमती काढा, क्वेश्चन मार्कच्या किमती काढा. अशा प्रकारचे जे काही इक्वेशन असतात जसं की 2x + 3y = 9, अशा प्रकारचे जे इक्वेशन असतात याच्या किमती कशा काढायच्या हे सगळं आपण कव्हर करणार अननोन व्हेरिएबल्स मध्ये. नंतरचा आपला पॉइंट असणार आहे सर्ट्स आणि इंडायसेस म्हणजे काय, म्हणजे सर्ट्स म्हणजे करणी आणि त्याच्यानंतर घातांक. मग करणी काढायची म्हणजे जसं की करणी काढायची आपल्याला करणीमध्ये जर असं दिलेलं आहे की करणीमध्ये पॉवर 5, मग या 5ची करणी काय असणार आहे हे आपण काढणार आहोत. आणि घातांक म्हणजे एखादी संख्या दिलेली आहे, कोणती पण संख्या असो आणि तिचा जो पॉवर असणार आहे, समजा 5 पॉवर दिलेला आहे तर ते म्हणजे घातांक. हे 5 म्हणजे घातांक असतो आणि हे म्हणजे करणीतली संख्या असते. तर याला म्हणतात सर्ट्स आणि याला म्हणतात इंडायसेस. ओके, याबद्दल पण डिटेल्स आपण या टॉपिक मध्ये कव्हर करणार आहोत. सर्ट्स आणि इंडायसेस म्हणजे करणी आणि घातांक. यानंतरचा आपला पॉइंट असणार आहे एलसीएम आणि एचसीएफ म्हणजे काय, लसावी आणि मसावी. मग एखाद्या संख्येची लसावी कशी काढायची, एखाद्या संख्येची नसते. 2-3 संख्यांचा लसावी काढू शकतो, 2-3 संख्यांचा मिळून मसावी काढू शकतो. एका संख्येचा लसावी आणि मसावी काढणं शक्य नसतं. मग 2 किंवा एकापेक्षा जास्त संख्या पाहिजे तरच आपण लसावी किंवा मसावी काढू शकतो. त्याबद्दलचे सगळे डिटेल्स आपण लसावी आणि मसावी या टॉपिक मध्ये बघूयात. आणि त्याच्यानंतर येणार आहे आपला सगळ्यात महत्वाचा पॉइंट म्हणजे सिम्प्लिफिकेशन किंवा अप्रॉक्सिमेशन. म्हणजे सिम्प्लिफिकेशन म्हणजे सरळ रूप द्यायचे. या दोन्ही चॅप्टरचा सिम्प्लिफिकेशन आणि अप्रॉक्सिमेशन म्हणजे सरळ रूप द्यायचे. मग आतापर्यंत आपण जेवढं पण शिकणार आहे सगळे पॉइंट जेवढे पण आतापर्यंत या साईडला बघितलेत आपण, ते सगळे पॉइंट या एका याच्यामध्ये सगळं आपलं परीक्षा घेण्यात येणार आहे.
म्हणजे की सिम्प्लिफिकेशन या पॉइंटमध्येच असं आहे की सगळ्यांचं कॉम्बिनेशन असणार आहे, ज्याच्यामध्ये प्लस मायनस गुणाकार भागाकार म्हणजे बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार हे पण असणार आहे, त्याच्यामध्ये घातांक असणार आहे, घातांक वर्ग घन हे सगळेच्या सगळे टॉपिक आतापर्यंत जेवढे पण आपण बघणार आहोत ते सगळेच्या सगळे टॉपिक या सिम्प्लिफिकेशन आणि अप्रॉक्सिमेशन म्हणजेच सरळ रूप देणे या पॉइंटमध्ये आपण कव्हर करणार आहोत. ओके, तर मित्रांनो या चॅनलची खासियत तुम्हाला एक सांगतो की तुम्ही कुठलाही क्वेश्चन तोंडी सोडवू शकता, एवढी गॅरंटी माझी आहे. फक्त तुम्ही दिलेल्या नोट्स वगैरे आणि जे काही पॉइंट आपण इथे कव्हर करणार आहोत ते सगळे व्यवस्थित लिहून घ्या. त्याच्यानंतर शक्य झालंच तर मी PDF पण अवेलेबल करून देतो. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये PDFची लिंक देऊन टाकल. ओके, जर आपल्या सगळ्यांना चॅनल आवडला असेल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.